26-27 ऑगस्ट पर्यंत राज्यात कडक सूर्यदर्शन असणार आहे. पण सूर्यदर्शन असताना वारे देखील जोराने वाहणार आहेत, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यायचा. 28 ऑगस्टला मात्र राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तो पाऊस लातूर जिल्ह्याकडे, नांदेड जिल्ह्याकडे, विदर्भाकडे देखील असणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्यांनी एक माहिती सगळ्यांनी लक्षात ठेवायची की काय करायचंय की राज्यामध्ये श्रीच्या आगमनाच्या दिवशी आता पावसाला सुरुवात होणार आहे. मग त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आपण आपले खत देणे असेल, पाळी असेल, गवत काढायचं असेल, सगळ्या गोष्टीचे आपण आपले शेतीचे कामे फवारणी करून घ्यावी. आणि 31 तारखेच्या आतमध्ये 30 तारखेपर्यंत तुम्ही तुमची शेतीचे कामे करून घ्या. पण म्हणून कामे करून स्वतःच्या पिकाचे संरक्षण करायचे. आणि तसेच 28-29 ते राज्यामध्ये तुरळक भागात कुठंतरी म्हणजे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी म्हणजे एखाद्या गावात कुठंतरी पावसाचं आगमन होणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात द्यायचा. अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच युट्यूबच्या माध्यमातून आणि एक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला मेसेज दिला